हे पहा व्यूअर्स, आता मी तुम्हाला जे आल्याची जे पेस्ट करायला शिकवणार आहे. आपलं जे आलं आहे, तर हे आलं जे आहे ना, ते मी स्वच्छ धुवून फॅन खाली ह्याची पूर्ण माती काढली आहे, चोळून चोळून ह्याला धुतलं आणि स्वच्छ धुवून ह्याला फॅन खाली 1 तासभर वाळून ठेवलं आहे. तुम्ही बघू शकता अजिबात हे आलं एकदम एकदम छान स्वच्छ असं आहे. तर आता आपण काय करणार आहे ना, ह्याचं साल काढण्यासाठी तुम्ही सुरीचा वापर करू शकता किंवा मग असं चमचे घ्यायचा आणि आपल्याला फक्त ह्याची वरची जी स्किन आहे ना, ही पहा, अशी फक्त स्क्रेप केली की निघून जाते. हे पहा, आणि जास्त ना ह्याच्यात एक्स्ट्रा जे आहे ना आल्याचं वेस्टेज पण होत नाही. सुरी वापरली तर जास्त किंचितसं निघतं ह्याची स्किन. तर असं चमच्याचा वापर करायचा आहे आणि पूर्ण जे आहे ना, हे आल्याचं जे साल आहे ते तुम्ही असं असं स्क्रेप करून काढायचं आहे. हे पहा, हे पहा असं. आता असं केल्यामुळं काय होतं ना, आल्याचं जी स्किन आहे ना तिच्यामध्ये असतो कडवटपणा, आणि जेव्हा आपण आल्याची पेस्ट बनवतो तर हा कडवटपणा त्या पेस्टमध्ये मिक्स होतो आणि काही दिवसानंतर जी आल्याची पेस्ट आहे ती कडवट चव येते त्याला. त्यामुळं हे सालींचा आपण वापर करायचा नाही आहे पेस्टमध्ये. ह्या साली काढून व्यवस्थित ठेवायच्या आहेत एका प्लेटमध्ये. आणि हे जे आलं आहे हे पूर्ण असं ह्याची साल काढून घ्यायची आहे. त्यानंतर मी आता तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. पहिले आपण सर्व जे अद्रक आहे आपल्याकडे त्याची अशी साल काढून घ्यायची आहे. हे पहा व्यूअर्स, आता मी संपूर्ण आल्याचे जे आहेत ना ते छान असं तुम्ही बघू शकता साली काढून घेतलेले आहेत. साली काढल्यामुळे आपल्या आल्याची पेस्ट कडू पडणार नाही. आता तुम्ही म्हणाल हे एवढ्या सालीचं काय करायचं आहे, तर ही साल अजिबात फेकून द्यायची नाही आहे. कारण आपण जे आहे ना आलं पहिले सगळं स्वच्छ धुतलेलं आहे, सगळी माती काढून त्याला फॅन खाली 1 तास वाळवून घेतलेला आहे. आणि त्यानंतर ही जी साल आपण काढलेली आहे ही स्वच्छ साल आहे, ती फेकून द्यायची नाही आहे. ही तुम्ही उन्हामध्ये वाळवून ठेवा आणि ही तुम्ही चहापत्तीमध्ये मिसळून ठेवू शकता. म्हणजे जेव्हा चहा तुम्ही प्याल तेव्हा हिचा वापर तुम्ही करू शकता. किंवा मग अशीच ही छान अशी उन्हामध्ये 5-6 दिवस कडक वाळवून एखाद्या प्लास्टिकच्या बर्नीमध्ये भरून जेव्हा तुम्हाला चहा बनवायचा तेव्हा ही वापर तुम्ही करू शकता. पण फेकून हे देऊ नका, कारण ह्याच्यातही खूप छान तिखटपणा असतो. कारण आहे ना, जेव्हा आपण ही साल काढतो ना तर ह्याच्यामध्ये थोडासा साल काढतो ना तेव्हा ह्याच्यामध्ये ना थोडासा आल्याचा भाग पण जातो. कारण आहे ना, हे जे असे खाचे असतात आल्याचे, जेव्हा ते तिथलं आपण साल काढतो ना तर थोडासा आल्याचा तुकडा पण त्याच्यात गेलेला असतो सालींमध्ये, आणि सालींनाही तिखटपणा असतो. तर हे तुम्ही छान असं वाळवा. हे मी देखील वाळवणार आहे आणि चहामध्ये टाकण्यासाठी ठेवून देणार आहे. आता तुम्ही हे चहापत्तीमध्ये मिक्स करा, मिक्स करून ठेवा, म्हणजे तुम्हाला वेगळं टाकायची गरज नाही. किंवा वाळवून एखाद्या बरणीत ठेवा आणि जेव्हा चहा करायचा आवडीनुसार ॲड करा. आता हे मी साईडला ठेवून देते. आता आपण सगळ्यात आधी बघणार आहे ते आल्याची पेस्ट. तर आल्याची पेस्ट पहिली बनवायचं कारण की उपवासाला आलं चालतं, त्यामुळं आल्याची आधी आपण पेस्ट बनवायची आहे. आणि आलं लसणाची जी आपण पेस्ट बनवणार आहे, तर कधीही लक्षात ठेवा आलं लसणाची पेस्ट बनवताना आलं आणि लसूण या तुम्ही समप्रमाणात घ्या, किंवा लसणाचं प्रमाण जास्त ठेवा ना आल्याचं कमी. पण आलं जास्त आणि लसूण कमी असं प्रमाण घेऊ नका, कारण मग खूप उग्र चव येते भाजीला आल्यामुळे. त्यामुळे कधीही लसणाचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे किंवा समप्रमाण घ्यायचं आहे. तर इथे मी लसणाचं प्रमाण जास्त घेणार आहे. इथे 1 वाटी आहे माझ्याकडं लसूण, तर याच वाटीने मी ना अर्धा वाटी अद्रक घेणार आहे. तर माझ्याकडं अशीच 1 वाटी आहे सेम याच मापाची. तर आता आपण सगळ्यात आधी जे आहे ना आलं चिरून घ्यायचं आहे छान असं, म्हणजे आपण आल्याची जी पेस्ट आहे ना ती करण्यासाठी आपल्याला आलं व्यवस्थित उरेल. तर आता आपण छान असं हे कट करून घेऊया पातळ पातळ. आणि जे पण तुम्ही चिरायला साहित्य पोलपट वापराल किंवा कुठलंही सगळं कोरडं हवं आहे. ओलं पाण्याचं वगैरे अंश जाऊ देऊ नका, नाही तर खराब होऊ शकतं तुमचं. आल्या लसणाची पेस्टची जी शेल्फ लाईफ आहे ती कमी होऊ शकते. आता आपण हे वाटीमध्ये ना ॲड करायचं आहे आणि बघायचं आहे प्रमाण, हे कमी जास्त नको आहे आपल्याला. समप्रमाण घ्या किंवा आल्याचं प्रमाण कमी घ्या आलं लसूण पेस्टसाठी. तर इथे मी ॲड करत जाते आलं. बरोबर आपण
अर्धी वाटी घेणार आहे. इथे 1 वाटी आपल्याकडे लसूण आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता अर्धी वाटी आपण घेतलं आलं आणि 1 वाटी घेतलाय लसूण. तर आता आलं आणि लसूण आपण न पाणी टाकता मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. पण सगळ्यात आधी आपण बनवायची आल्याची पेस्ट, कारण मिक्सरचं भांडं मग लसणाचं होऊन जाईल, तर तुम्हाला उपवासाला वापरता येणार नाही. तसं हे अद्रक तुम्ही उपवासाच्या भाजीला किंवा फक्त तुम्हाला अद्रकच वापरायची आहे तर त्यावेळेस याचा वापर करू शकता. तुम्ही फक्त लसणाची पण पेस्ट बनवून ठेवू शकता. तर आपण सगळ्यात आधी आता हे आलं चिरून घेऊया, फक्त आल्याच्या पेस्टसाठी. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपण आलं पूर्ण आता चिरून घेतलेलं आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाची टीप मी तुम्हाला सांगते. आता बऱ्याच वेळा काय होतं ना, की आपण लसूण डाळीसाठी वगैरे भाज्यांसाठी निवडून ठेवतो आणि प्रत्येक रेसिपीमध्ये आपण आलं लसूणची पेस्ट वापरत नाही. तर हा लसूण आपण एकदम जर सोलून ठेवला तर बऱ्याच वेळा काय होतं, तो सुकतो बाहेर ठेवला की, आणि फ्रीजमध्ये ठेवला तर इतर गोष्टींना त्याचा वास लागतो. तर अशा वेळेस काय करायचं, अशी काचेची बॉटल घ्यायची आहे. शक्यतो काचेचीच घ्या, प्लास्टिकचा वापर करू नका. आणि असा लसूण जो आहे ना, तो या काचेच्या बॉटलमध्ये भरायचा आहे आणि हिला झाकण लावून फ्रीजमध्ये ह्याला स्टोअर करायचं. ह्याच्यामुळे काय होतं, एअरटाईट झाकण असल्यामुळे इतर पदार्थांना लसणाचा वास लागत नाही आणि काचेची बॉटल वापरल्यामुळे लसूण एकदम छान टिकतो. अगदी महिनाभर म्हटले तरीही हा लसूण असाच राहतो. फक्त काचेच्या बॉटलचा वापर करा, इतर वस्तूंना तुमच्या लसणाचा वास लागणार नाही आणि लसूण पण खूप छान राहतो. त्यामुळे अशी ही आणखीन एक टिप आहे तुमच्यासाठी. आता मी लसूण हा स्टोअर तर करत नाही आहे, आपण आलं लसणाची पेस्ट बनवणार आहे, पण तुम्हाला मी दाखवलं की कसं तुम्ही लसूण स्टोअर करून ठेवू शकता. कारण आपण ज्या हिरव्या पालेभाज्या बनवतो त्याच्यात आपण लसूण चिरूनच टाकतो, पेस्ट वापरत नाही. आता सगळ्यात आधी सर्वप्रथम आपण घ्यायची आहे कोरडं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरचं ओलं वगैरे घेऊ नका, नाही तर तुमची पेस्ट खराब होऊ शकते. तर सगळ्यात आधी आपण ह्याच्यामध्ये आलं टाकायचं आहे आणि आल्याची पेस्ट आपण बनवून घ्यायची आहे. तर महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही हे आलं भाजीसाठी वापरणार असाल, उपवासासाठी भाजीसाठी, तर मग ह्याच्यामध्ये तुम्ही 1 चमचा मीठ टाकायचं आहे, खाण्याचं मीठ, आणि मग ह्याला वाटायचं आहे. मिठामुळे आल्याला पाणी सुटतं आणि पेस्ट छान होते. पाण्याचा वापर करायचा नाही. पण जर तुम्हाला हे आलं समजा चहासाठी तुम्हाला स्टोअर करून ठेवायचं, रोज कोण आलं किसणार किंवा चहा बनवण्यासाठी चिरत बसणार म्हणून पेस्ट करायची असेल, तर ह्याच्यात मीठ न टाकता ह्याची पेस्ट बनवा. तरीही पेस्ट ही छान राहते फ्रीजमध्ये. फक्त तुम्ही एखादा प्लास्टिकचा डब्बा ठेवायचा आहे. इथे माझ्याकडं प्लास्टिकचा मी स्वच्छ घासून ठेवलेला डब्बा आहे. असा डब्बा आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही ही पेस्ट स्टोअर करू शकता. असा जर डब्बा नसेल, स्टीलच्या डब्याचा वापर केला तरीही चालेल. आणि तसंही नसेल तुम्ही, तर तुमच्या घरात कुठचाही असा मसाल्याचा प्लास्टिकचा डब्बा असेल रिकामा, तर अशा मसाल्याच्या डब्यामध्ये पण तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. नसेल तर स्टीलच्या डब्याचा वापर केला तरीही चालतो. आता ही पेस्ट जी आहे, तर ह्याच्यामध्ये मी मीठ टाकत नाही, कारण आपण ह्याचे क्यूब्स जरी बनवून आहे ना फ्रीझरमध्ये ठेवले आणि नंतर ते क्यूब्स एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून ठेवले फ्रीझर सेक्शनला, तर ही पेस्ट वर्षभर राहते. मग ती तुम्ही चहासाठी वापरू शकता किंवा भाजीमध्येही ॲड करू शकता. फक्त ह्याच्यात आपल्याला पाणी ॲड करायचं नाही आहे. आता हे मी पहिले मिक्सरला फिरवून घेते. हे पहा व्ह्यूअर्स, आता मी जी आहे ना, ही आल्याची पेस्ट आहे ना, ही केलेली आहे. आता तुमचं समजा जर आलं खूप कोरडं असेल आणि होतच नसेल ह्याची पेस्ट आणि कण राहत असतील, तुकडे राहत असतील आल्याचे, तर हा जो चमचा आहे ह्याच्याने 2 चमचे पाणी फक्त ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि मग ह्याची पेस्ट करायची आहे. तर तुम्ही इथे गरम करून थंड केलेला पाण्याचा वापर केला तर उत्तम, किंवा तुमच्याकडं मग फिल्टरचं पाणी असेल तर तेही चालेल. फक्त अगदी हे 2 चमचे इतकंच पाणी ह्याच्यामध्ये ॲड करायचं. आता तुम्ही बघू शकता आपली छान अशी ही मऊसूत, बघू शकता अगदी मऊसूत पेस्ट ही तयार आहे. तर ही पेस्ट आता तुम्ही उपवासाच्या भाजीला वगैरे वापरू शकता, किंवा तुम्हाला चहा करायचा असेल तर ह्याचे छोटे छोटे क्यूब्स बनवून देखील तुम्ही वापरू शकता. तर आता ही पेस्ट आहे ना, आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. लक्षात ठेवा, जर तुम्हाला हे वाटायला जमत नसेल तर 2 चमचे ह्याच्यामध्ये पाणी ॲड करा, किंवा जर तुम्ही ही पेस्ट फक्त भाजीला वापरणार असाल, चहा वगैरेला तुम्ही वापरायची
तुम्हाला नसेल तर तुम्ही पाण्याच्या ऐवजी इथं 1 चमचा हा भरून मीठ टाका, म्हणजे आल्याला पाणी सुटेल आणि तुम्हाला पाण्याची गरज लागणार नाही. आता ही जी पेस्ट आहे जी मी तुम्हाला दाखवली आहे आता करून आल्याची, तर ही जी पेस्ट आहे ही जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली एअरटाईट डब्यामध्ये 1 ते 1.5 महिना छान राहते, अजिबात ह्याला काहीही होत नाही फ्रीज सेक्शनमध्ये. आणि जर तुम्ही फ्रीजरमध्ये जर ही स्टोअर केली तर ही वर्षभर राहते, हिला काहीही होत नाही. तुम्ही वर्षभर ही पेस्ट स्टोअर करून ठेवू शकता. तर जर तुम्हाला ही अशी स्टोअर करायची नसेल, तुम्हाला असं वाटेल की प्रत्येक वेळेस हिचा बर्फ तयार होतो तर आपण हिला कसं वापरायचं भाजीमध्ये टाकण्यासाठी फ्रीजरमधून, तर इथे ना माझ्याकडनं असे सिलिकॉनचे मोल्ड आहे. जर तुमच्याकडे हे सिलिकॉनचे चॉकलेटचे मोल्ड नसतील तर तुम्ही काय करायचं आहे ना, ह्याच्या ऐवजी बर्फाच्या ट्रेचा वापर करायचा आहे आणि त्याच्यामध्ये अगदी थोड्या प्रमाणात हे मिश्रण टाकून द्यायचं आहे. आता इथे पहा, मी इथे अगदी छोटे छोटे क्यूब तयार करणार आहे. आपण भाजीला किती 1 किंवा 2 चमचे पेस्ट वापरतो, तर मी आता हा साचा असा मी हाताने भरणार आहे, कारण दाबून भरलं ना तर क्यूब छान तयार होतात. तर आता मी तुम्हाला हे जवळून दाखवते भरून, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. हे पहा, असं क्यूब घ्यायचं आहे. स्वच्छ सिलिकॉनचा मोल्ड पण आहे ना, स्वच्छ धुवून घ्यायचं. हे पहा, असं दाबून भरायचं आहे, म्हणजे तुम्ही हा जो क्यूब आहे हा थंड झाल्यानंतर काढून एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये हे क्यूब स्टोअर करून ठेवू शकता फ्रीजर सेक्शनला. आणि भाजीमध्ये जेव्हा तुम्हाला टाकायचा 1 क्यूब काढला आणि टाकला, मी तुम्हाला हे क्यूब देखील तयार करून दाखवणार आहे. आणि तुम्हाला नुसती जर कमी वेळासाठी जर ही पेस्ट ठेवायची असेल तर तुम्ही एखाद्या डब्यामध्ये, अशा डब्यामध्ये ही स्टोअर ठेवू शकता, जर तुम्हाला जास्त दिवसांसाठी स्टोअर नाही करायची. आता मला ही पेस्ट मी इतकी आल्या लसणाची पेस्ट जास्त वापरत नाही, त्यामुळे मी हे डायरेक्ट फ्रीज करते, म्हणजे कधीही मी हे चहामध्ये किंवा भाज्यांमध्ये ही ॲड करू शकते. आणि उपवासाच्या भाज्यांमध्ये ना लसूण आपण वापरत नाही, म्हणजे सात्विक जेव्हा आपण बनवतो आलं वापरतात बरेच लोक, तुम्ही त्यावेळेस देखील वापरू शकता. तुमचं जर आलं जे आहे ना ते ताजं असेल ना तर तुम्हाला याच्यामध्ये पाणी घालायची गरज नाही पडणार. तुमच्या आल्याला ऑलरेडी पाणी सुटेल मीठ टाकल्याबरोबर. आणि मीठ टाकता बनवायची असेल पेस्ट तर 2 चमचे पाणी ॲड करा. 1 मोल्ड आता आपला भरून झालेला आहे पूर्ण, तर हा मी फ्रीजरमध्ये ठेवते. तर आता आपण जे आहे ना आल्याची क्यूब करून ठेवलेले, आणि मी तुम्हाला सांगितलेलं आहे की जर तुम्हाला आल्याची पेस्ट स्टोअर करायची असेल तर तुम्ही प्लास्टिकच्या डब्यामध्ये करू शकता. ती पण 1 महिन्यासाठी छान राहते, 1-1.5 महिना फ्रीजमध्ये. आणि जर फ्रीजरमध्ये ठेवली तर तीच पेस्ट तुमची वर्षभर पण राहू शकते. पण तुम्ही त्याच्यात जर मीठ ॲड केलं तर चांगलं राहील, नाही ॲड केलं बर्फ बनवून ठेवला पेस्टचा तरीही चालतो. आता मी तुम्हाला शिकवणार आहे आलं लसणाची पेस्ट कशी करायची. तर आपण हे सेम भांडं घ्यायचं ज्याच्यात आपण आल्याची पेस्ट केली होती, आणि इथे आपण आलं घ्यायचं आहे आणि लसूण आपण दुप्पट घेतलेला आहे, तर लसूण ॲड करायचं आहे. पहिलं ह्याला आपण फिरवून घ्यायचं आहे, थोडंसं बारीक करायचं आहे, नंतर मी सांगते पुढे काय ॲड करायचं आपण. तर हे पहा, इथे आपण थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे आलं आणि लसूण. तर आता आपण काय करणार आहे ना, या आलं लसणाच्या पेस्टमध्ये 2 चमचे मीठ टाकायचं आहे. आता 2 चमचे मीठ टाकून ही परत पेस्ट फिरवून घ्यायची आहे. हे पहा, बघू शकता तुम्ही किती छान ह्याला पाणी सुटलेलं आहे. पण ही पेस्ट जी आहे ना, पाणी सुटलं आहे पण ही पेस्ट जी आहे ती बारीक झालेली नाही. तर आता आपण काय करायचं आहे, या पेस्टमध्ये 4 चमचे पाणी ॲड करायचं आहे. 4 चमचे पाणी ॲड केलं की परत एकदा हिला मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता जी आहे ना आपली पूर्ण अशी पेस्ट तुम्ही बघू शकता आलं आणि लसणाची. हे पहा किती छान अशी मऊसूत पेस्ट आपली तयार आहे. तर आता काय करायचं आहे ना, ही पेस्ट आहे ना, जर तुमची अशी पेस्ट फाईन झाली नाही ना तर तुम्ही ह्याच्यात ना 2-3 चमचे पाणी आणखीन ॲड करू शकता आणि वाटू शकता. आपण ह्याच्यात मीठ टाकलेलं आहे,
तर ह्याच्यामध्ये मीठ आहे, तर हे अजिबात खराब होणार नाही. त्यामुळे तुम्ही आता हे प्लास्टिकचा असा डबा घ्यायचा आहे आणि ही आल्या लसणाची पेस्ट जी आहे स्टोअर करून ठेवायची आहे. तर ही तुम्ही फ्रीजमध्ये जर ठेवली ना तर ही 1 महिना छान राहते, 1 ते 1.5 महिना. पण लाईट जर गेली तर तुम्ही वापरायच्या आधी एकदा चेक करून बघू शकता. बरेच वेळा उन्हाळ्यामध्ये लाईट जाते, तर अशा वेळेस प्रॉब्लेम होऊ शकतो, पेस्ट खराब होऊ शकते. त्यामुळे जर लाईट वगैरे गेली नाही किंवा लगेचच आली अर्ध्या 1 तासात तर नाही पेस्ट खराब होत. पण समजा 5-6 तास गेली, फ्रीज नॉर्मल टेम्परेचरला आला तर ही पेस्ट खराब होऊ शकते. पण फ्रीजमध्ये जर तुम्ही ठेवलीत ना तर ही छान अशी 1-1.5 महिना राहते फ्रीजमध्ये, खराब होत नाही. आणि हीच पेस्ट जर तुम्ही स्टोअर करून फ्रीझरमध्ये जर ठेवली, फ्रीझर सेक्शनला, तर ही पेस्ट तुमची वर्षभर खराब होत नाही. तुम्ही कधीही वापरू शकता. आणि जसे मी आल्याचे क्यूब केलेले आहेत त्याप्रमाणे क्यूब करून जर प्लास्टिकच्या पिशवीत स्टोअर केले तर आलं लसूण पेस्ट तुम्ही कधीही वापरू शकता. आता ही मी ठेवून देते आणि तुम्हाला आल्याचे जे क्यूब्स आहेत तयार झालेले आल्याचे पेस्टचे ते दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपले जे आल्याचे तुकडे आहेत ना ते तुम्ही बघू शकता. तर हे आपले आल्याचे जे तुकडे आहेत जे आपण फ्रीज करून ठेवले होते ते हे पहा किती छान हे आता फ्रीज झालेले आहेत. तर हे काय करायचं ना, पटापट हे काढून टाकायचे ह्याच्यामधून. आणि आता तुम्हाला जेव्हा कधी भाजी बनवायची आहे, तुम्ही हे एक आल्याचा पेस्टचा तुकडा पहा, छोटासाच आहे, मी खूप जास्त मोठा नाही, 1 चमचा एवढा बनवलेला आहे. हे करू शकता तुम्ही, काढून टाकू शकता भाजीमध्ये. किंवा चहा तुम्हाला बनवायचा, आपण ह्याच्यामध्ये मीठ नाही टाकलं त्यामुळे हा तुम्ही 1 क्यूब आहे ना चहामध्ये पण ॲड करू शकता, तुमचा आल्याचा चहा तयार होईल. हे पहा, आता मी तुम्हाला दाखवते की हे स्टोअर कसं करायचं आहे आपल्याला. आता हे आपण सगळे क्यूब्स काढून घेतले. अशी एक छोटीशी प्लास्टिकची पिशवी घ्यायची आहे नॉर्मल, जी आपण सामान वगैरे आणतो ह्याच्यामध्ये, साखर वगैरे. आणि तुमच्याकडे झिपलॉक बॅग असेल तर तिचा वापर केला तरीही चालतो. हे पहा, हे आहेत आपले आल्याचे पीसेस. आणि हे पहा, आता ह्याला लगेचच गाठ मारायची आहे. आणि ह्याला तुम्ही फ्रीझरमध्ये 1 वर्षापर्यंत स्टोअर करू शकता. आणि फ्रीजमध्ये तर तुम्ही ही पेस्ट ठेवली तर 1-1.5 महिना आरामशीर राहते. पण फ्रीझरमध्ये स्टोअर केली तर वर्षभर तुम्ही हे ठेवू शकता असं. हे पहा व्ह्यूअर्स, आपल्या आल्याचे क्यूब आणि आपले आलं लसूण पेस्ट दोन्हीही बघू शकता किती छान आहे. हे तुम्ही छान असे स्टोअर करू शकता. मी सांगितलेल्या पद्धतीने स्टोअर करा. तुमचे हे जे व्यवस्थित राहील आलं आणि आलं लसणाची पेस्ट.